हा ट्रॅक्टर माउंटिंग उडी चिपर आहे। ह्याच्यामध्ये 30 HP पॉवर आहे, 30 HP। तर ह्याला आपण ट्रॅक्टर ड्रिवन आहे, म्हणजे मोटर वेगळी सेपरेट लावायची गरज नाही। ट्रॅक्टरनेच आपण याला शेड करू शकतो। उडी चिपर म्हणजे जी झाडं पडलेली असतात, सुकलेली झाडं असतात किंवा झावळ्या असतात, ते आपण याच्यात चिपिंग करू शकतो, शेडिंग करू शकतो त्याच्यात, आणि त्यानंतर कंपोस्ट करतो आपण। आणि ज्या वेळेला आपल्याला हे मुवेबल आहे, त्यामुळे कुठे जिथे झाड पडलं असेल तिकडे आपण हे घेऊन जाऊ करू शकतो। याच्यामध्ये 30 HP 37 HP आहे, सरपंच मॉडेल आहे, ट्रॅक्टरचं मॉडेल आहे, आणि हा C80 म्हणून मॉडेल आहे याचं, चिपर C80 मॉडेल आहे। झाडं ओली सुकी तसं काय? हां, दोन्ही मिक्स होऊ शकतात, ओली सुकी। जवळजवळ 1.5 ते 2 इंचाच्या ब्रँचेस तुमच्या त्याच्यामध्ये जाऊ शकतात, आणि नारळाची झाडाची झावळ्या त्याच्यात जाऊ शकतात। आफ्टर बी साखळीक जेन्ना स्वच्छ शहर म्हणून आमकां एवॉर्ड मेळ्ळो, तेन्नाच्यान आमकां एक लोकांच्या ह्या हातभारान एक प्रेरणा मेळ्ळी की आनीकूय कितें कितें करचें म्हणून सगळ्या कावन्सिलरांनी नवीन नवीन आयडिया घेतल्यो। त्या प्रमाणे आमचे CO सराचे गायडन्स, ऑनरेबल CM सराचे मेन गायडन्स, आणि आमचे बाकीची सगळी टेक्निकल टीम हेंच्यांनी हे श्रेडर मशीन हाडपाचे ही येवजण आमी केली, आणि सातत्यान फॉलोअप करून आयज ते श्रेडर मशीन आमच्या पर्यंत पावला। इट इज अ व्हेरी गुड न्यूज फॉर ऑल साखळीकार, कारण आमच्या खासा करून देसाई नगर हाऊसिंग बोर्ड वसंत नगरात लोकांकडे माडाची झाडां खूब आसा, आनी चुट्टांची विलेवाट कशी लावप हो मोठो आमच्या खातीर प्रश्न आसलो। सो तेजे आन्सर म्हटल्यार हे श्रेडर मशीन, जेतून आमी इट इज ऑल्सो फॉर अ वूल चिपर माउंटेड बाय ट्रॅक्टर। आमकां ते मुवेबल आसा, जाय थंयसर व्हरपाक मेळटले, आणि ही चुट्टां घातल्या बरोबर तुमी पळयतलेत आतां डेमो, तेजो पावडर जावन येतलो, आणि वीच कूड बी टर्न इंटू कंपोजीट, व्हेरी फायन कंपोजीट, जितून थोडे कल्चर घातले काय आमकां झाडां खातीर व्यवस्थित खाद्य म्हणून मेळटलें आमकां, आणि आमी तेंच खाद्य एक रिजनेबल अमाउंटान सगळ्या साखळ्या लोकां खातीर दितले। जेन्ना खासा करून जून म्हयन्यान जेन्ना आमी झाडांची निगा करतात तेन्ना हेच फॉडर आमकां यूज करपाक मेळटलें, आणि चुट्टांचो मेन म्हणजे हो प्रश्न सुट्टलो। आणि हे जे मशीन येयला तेज्या खातीर हांव ऑनरेबल CM सराचे, तशेंच आमची टेक्निकल टीम, आमचे CO सर, यांचे सगळ्यांचे धन्यवाद मागता। आणि आतां बिंदास्त तुमी चुट्टां एकी कडेन करा आणि आमकां फोन मारा, आमी एक तर तुमच्या जाग्यार येवन तुमकांच हे दिता श्रेडर मशीनांतलो पावडर, किंवा आमी कंपोजीट करून तुमी एक रिजनेबल अमाउंटान आमच्या साखळी म्युन्सिपालिटी कडसून विकत घेवचे, जेणे करून आमकां आनी हो एक इन्कम जाता।